नमस्कार, महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूज मध्ये आपले स्वागत. पाहूयात सविस्तर बातमी. खून प्रकरणातील फरार आरोपीला पोलिसांनी ठोकल्या बेड्या. हिंगोली खुनासारख्या गंभीर गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा भोगत असताना पॅरोल रजेवरून मागील 8 वर्षापासून फरार असलेल्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. हिंगोली जिल्ह्यातील पोलीस स्टेशन बासंबा येथे 2007 मधील गुन्ह्यातील आरोपी बबन उर्फ उत्तम मस्के राहणार पारडा तालुका जिल्हा हिंगोली यास अप्पर सत्र न्यायालय हिंगोली यांनी सन 2012 मध्ये जन्मठेपेची शिक्षा ठोठावली होती. तेव्हापासून सदर आरोपी मध्यवर्ती कारागृह औरंगाबाद येथे शिक्षा भोगत होता. खुनाच्या गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा भोगत असताना सदर आरोपी सन 2013 मध्ये पॅरोल रजेवर बाहेर आला, परंतु रजा संपल्यानंतर परत जेलमध्ये न जाता तो फरार झाला होता. सदर आरोपीबाबत पोलीस स्टेशन बासंबा जिल्हा पोलीस हे शोध घेत होते. गुन्ह्यात इतर आरोपींनी शिक्षेविरुद्ध उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे फौजदारी अपील 2012 मध्ये दाखल केला होता. सदर अपील निकाल खारिज झाल्याने अतिरिक्त सत्र न्यायालय हिंगोली यांनी आरोपीस अटक करून न्यायालयासमक्ष हजर करण्याचे आदेश दिले होते. आरोपी सन 2013 पासून त्याने कोणतीही माहिती न सोडता सतत आपली ओळख बदलून पुणे नाशिक या परिसरात राहत होता. आरोपी हा जिल्ह्यातील आळेफाटा परिसरात नाव व ओळख लपवून राहत आहे अशी माहिती मिळाल्याने पोलीस अधीक्षक राकेश कलासागर, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उदय खंडेराय, बासंबा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेश मलपिलू, सहाय्यक उपनिरीक्षक श्री पवार, श्री बाळे, किशोर कातकडे, विठ्ठल काळे, सायबर सेल सुमित टाले यांचे पथकाने मागील 2 दिवसापासून गोपनीय पद्धतीने विशेष मोहीम राबवून आळेफाटा पोलीस स्टेशन पुणे ग्रामीण येथील मधुकर पवार व त्यांचे पथक तसेच उपनगर पोलीस स्टेशन नाशिक येथील पोलीस निरीक्षक श्री शिंदे व त्यांचे पथक यांच्या मदतीने मागील 8 वर्षापासून खुनासारख्या गंभीर गुन्ह्यात जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेला व पॅरोल रजेवरून फरार असलेला आरोपी बबन उर्फ उत्तम मस्के राहणार पारडा तालुका जिल्हा हिंगोली यास अटक केले असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या वतीने देण्यात आली. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी मदन कासारसह रामनाथ वायफळे, हिंगोली.